त्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की उमेदवारी तुम्ही करणार होतात का नव्हतात आणि त्या अनुषंगाने कॅम्पेन तुमचं सुरू होतं? आपण महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार त्या ठिकाणी करत होतो. ज्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं ते वातावरण पाहून अशा प्रकारच्या ज्या घटना घडल्या, आता ही दुर्दैवी बाब आहे की त्या ठिकाणी ते वाक्य माझ्या स्टेजवरून बोलल्या गेल्याने त्यांना ती संधी मिळाली, पण ती संधी लोकशाही पद्धतीने नव्हे दडपशाही पद्धतीने त्यांनी त्याचा वापर केला, एक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला आणि मग कदाचित त्या ठिकाणी काही पक्षश्रेष्ठीवरच्या स्तरावर निर्णय होऊन ती जागा शिवसेनेला गेली असावी. गणिमिकावा केला छत्रपतींचा, म्हणजे नेमकं तुमच्या अगोदरपासून हे होतं की तिकीट वाटपात महायुतीला जागा जर इकडे तिकडे झाली तर उमेदवार पण तयार ठेवा. हो, आपण सगळ्या तयारीने होतो. आमचा सर्वे ग्राउंड लेवलला तयार होता. आज जरी अमोल हा एक तरुण मुलगा वाटत असेल, पण तुम्ही सर्वसामान्य माणसांमध्ये जर गेलात, संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष राहून लाडकी बहिणीच्या सगळ्यात जास्त प्रकरणं अमोलनी केलेत, सगळ्यात जास्त डोल अमोलनी मंजूर केलेत आणि त्यांचं एक युवकाचं संघटन अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी बांधलं आणि म्हणून मग पर्याय शेवटी जागा शिवसेनेला सुटल्यानंतर मी स्वाभाविक भारतीय जनता पार्टीचा माजी खासदार असल्याकारणाने शिवसेनेमध्ये जाऊ शकत नव्हतो आणि मग त्या ठिकाणी अमोल आणि सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा करून माननीय शिंदे साहेबांनी हा नावं विचारले, त्यांच्या सर्वे रिपोर्टमध्ये जे नावं होते त्यामध्ये अमोल चांगल्या पद्धतीने पुढं होतं आणि म्हणून आपण अमोलचं नाव सुचवलं. अंबोरेच्या सभेमध्ये तुम्ही म्हटलं होतं की व्यक्तिगत टीका कराल तर आम्ही सोडणार नाही, दुसरीकडे जर बघितलं तर कालची जी सभा झाली लोणीतली त्यामध्ये थोरात देखील म्हणाले की व्यक्तिगत टीका नको, प्रवृत्तीच्या बाबतीत बोला. किंवा आम्ही तेच म्हणतोय, मी तर प्रूफ पुराव्यानिशी त्यांच्या स्टेजवर आम्हाला कुत्र पिसाळलेले असं बोललं जातं, त्यामुळे आम्ही ते सगळ्या महाराष्ट्रासमोर दाखवण्याचा प्रयत्न केला की बाबा व्यक्तिगत पातळी कोण सोडून बोलतंय आणि त्यामुळे त्यांनी त्याचा बोध घेतला असावा. तर मला आनंद आहे की कालच्या सभेमध्ये त्यांनी ती पातळी घसरून नाही दिली आणि अपेक्षा आहे की 20 तारखेपर्यंत तरी दोन्ही बाजूनी हा संयम पाळला पाहिजे, व्यक्तिगत टीका बोलली नाही गेली पाहिजे आणि जी घटना घडली दोन्ही बाजूनी वक्तव्य असणं किंवा दंगलीचा जो प्रकार होता ते दोन्ही घटना दुर्दैवी आहेत, कुठंतरी राजकारण सुसंस्कृतपणाने पुढं जावं ही अपेक्षा आपली सगळ्यांची आहे. मात्र आम्ही अजूनही प्रशासनाकडे वाट पाहतो की ज्या लोकांनी मारहाण केली होती ज्यांच्यावर 307 सारखे 144 अंतर्गत 307 कलम दाखल आहे, अजून त्यांना अटक का नाही झाली हा वाट आम्ही आता पोलीस प्रशासनाकडून पाहत आहोत. यापुढची भूमिका काय असेल अजून त्या आरोपींना अटक? आम्ही अजून 48 तासाचा अल्टिमेटम दिलेला होता, आज तो पूर्ण होतोय आणि आता म्हणून आम्ही बसून चर्चा करून आता हे उमेदवारीचा सगळा गोंधळ आज संपेल. हे सगळं झाल्यानंतर जर ते उमेदवार किंवा जे लोक 307 खाली अटक केले गेले नाही 48 तासानंतर आम्ही त्या ठिकाणी देखील मोठं आंदोलन संगमनेरमध्ये उभारू. विरोधकांकडनं आरोप होत आहे की धानोरा पंचायतसभेमध्ये जी घटना घडली त्यानंतर सुजय विखे यांची उमेदवारी भाजपनं नाकारली, याकडे कसं बघता? तो प्रश्न पक्षश्रेष्ठींनी द्यावा की बा उमेदवारी कशामुळे नाकारली गेली, की कोणा भारतीय जनता पार्टीला ती जागा का नाही सुटली. शेवटच्या क्षणापर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास 8 जागेंमध्ये महायुतीमध्ये थोडंसं अंतर्गत चर्चा होती, त्यामध्ये संगमनेर होतं आणि शेवटपर्यंत संगमनेर चालत राहिलं. श्रीरामपूरचा पण तिकीट आता मला कळालं, मला माहीत नाही, पण 2-2 AB फॉर्म त्या ठिकाणी खाली आलेले आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळा चिन्ह आणि धनुष्यबाण असं माझी माहिती आहे. आता काय झालं याच्यानंतर ती सकाळची माहिती होती, मी वरती पक्षश्रेष्ठींना कळवलं की अशा प्रकारे कदाचित काही मिसकम्युनिकेशन असू शकतं. मात्र सांगायचं तात्पर्य काय की अशा जागा क्लिष्ट होत्या, स्वाभाविक आहे की ज्या घटना घडल्या त्या घटनाक्रमानंतर दुर्दैव माझं किंबहुना जे वातावरण मी निर्माण करू शकलो त्यामध्ये हा एक ज्याला आपण म्हणतो घटना किंवा एक ग्रहणसारखं चित्र त्या ठिकाणी माझ्या जो चढाव होता त्याच्यावर लागलं आणि मग जो काही निश्चित प्रक्षश्रेष्ठींनी घेतला तो आता घेऊन पुढे चालावं लागलं. मुंबईमध्ये सभा घेतल्या जात आहे, विखे परिवारावर आरोप केले जात आहे, याला विखे परिवार जशास तसं उत्तर यापुढे देणार आहे? खालच्या पातळीवर टीका केली तर आम्ही कुठल्याही प्रकारे ऐकून घेणार नाही, ना आमचा कार्यकर्ता ऐकून घेणार. आजपर्यंत आम्ही शांत राहिलो पण आता आम्ही शांत बसणार नाही. मी स्पष्ट सांगितलेलं आहे सगळ्या कार्यकर्त्यांना की जो विरोधकाची सभा असेल त्यांना विकासावर बोलू द्या, ते समाजाला काय देणार आहे त्याच्यावर बोलू द्या, पण यांची लायकी नाही, हे यांचे कार्यकर्ते कुत्रे आहेत, पिसाळलेले आहेत, अशा प्रकारचे शब्द म्हणजे सभ्यतेमध्ये बसत नाही, ते जर कोणी बोललं तर आमचे लोक ऐकणार नाही, हे स्पष्ट सांगतो. एकंदरीत जर बघितलं तर कालच्या सभेमध्ये एक वाक्य ते बोलले की म्हणजे तुमचं स्लोगन जो झाला टायगर अभी जिंदा आहे त्यावर थोरात देखील म्हणाले की तुम्ही जर टायगर होता तर मग तुम्ही सभा स्थळून पळून का गेला. तर दुसरीकडे लंके म्हणे की लंके म्हटले की मांजरनी जर झालू घातला वाघाचा झुला. हे पहा, खासदार लंकेबद्दल मला काही बोलण्यात इंटरेस्ट नाही, त्यांची काय परिस्थिती त्या दक्षिणेमध्ये जाऊन पहा.
सगळे महाविकास आघाडीवाले ज्या ज्या लोकांनी त्यांच्यासाठी पळाले अवघ्या 2 महिन्यामध्ये त्यांचे स्टेटस पडायला लागले की सुजय विखे आम्हाला माफ करा आम्ही तुम्हाला पाळलं. हे श्रीगोंद्यांनी सगळ्यांनी स्टेटस ठेवले का ठेवले याचा विचार करा. ज्या शिवसेनेने त्यांच्यासाठी पळाले होते ते लोक आज बैठक घेऊन त्यांनी सांगते की संदेश करायला आम्ही वगैरेमध्ये विसरून गेले. 2 महिन्यामध्ये त्यांची जी परिस्थिती झालेली आहे कारण की हे व्यक्ती कसे आहेत हे आता त्यांना कळेल. मी जेव्हा गळा फाडून सांगत होतो तेव्हा लक्षात आलं नाही. आता मला फोन येतात आम्ही चुकलो म्हणतो चुकले तर बसा तिकडेच काय करणार त्याला. जे बोललं जात होतं त्यांची गुंडगिरी आता समोर यायला लागली. सगळं आता हळूहळू भरपूर गोष्टी समोर येणार आहेत. आणि जे त्वरा साहेब म्हणतायत की मी पळून गेलो, मी कुठं पळून गेलो नाही. तुमच्या सभेमध्ये तुम्ही सांगितलं होतं संगमनेर बंदी आहे, संगमनेर येऊन दाखव. आलो सभा घेतली नाकं टिचून सभा घेतली आणि तुम्हाला उघडं पाडलं. ही ताकद सुजय विखेमध्ये आहे. त्यामुळे घाबरणारा मी नाही आणि पळणारा मी नाही. पळायची ना आमची संस्कृती. आम्ही बांगड्या घातलेल्या नाही. तुम्ही आव्हान केलं, तुम्ही त्या ठिकाणी सभा घेऊन काय म्हटले होते ठराव केला संगमनेर बंदी. अरे म्हटलं संगमनेर बंदी दाखवा करून झाला माझी गाडी थांबून दाखवा. एक माणसाची हिंमत नव्हती झाली. त्यामुळे हे धमक्या बमक्या देत नका जाऊ साहेब. आम्ही पार पोचलेले लोक आहोत. अजून तुम्हाला अंदाज आलेला नाही या मुलाचा. हळूहळू लक्षात येईल काय होणार. आमचं काय लीडचं टार्गेट नाही आहे पा. इथं निवडणूक मला काय उगीच कारण नसताना पेटूची निवडणूकच नाही आहे. आता फॉर्मॅलिटी म्हणून कोणीतरी उभं आहे. आता ते प्रचार करायला सुरू करतील. ज्यांच्या भरोश्यावर ते बसले तेच त्यांचं तालुका सोडाना अजून. त्यांना ते म्हणत काल म्हटले मला महाराष्ट्र फिरायचं आहे. मग एवढे दिवस कुठं होते जागा वाटपं तर तिकडे सुटत नव्हता. त्यामुळे आमचा प्रयत्न हा आहे की जे मागच्या वेळेसचं मतधिक्य आहे ते फक्त आम्हाला वाढवायचं आहे. आणि मग मागच्या वेळेसच 90,000 असल्या कारणाने स्वाभाविक आहे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलं की 90,000 पुढे 1,00,000 आपण का गाठू नये. म्हणून ते आम्ही एक विचार करून पुढे चाललेलो आहोत. पण असं काही टार्गेट नाही आहे. आम्हाला विश्वास आहे की मागच्या वेळेस इतकं मध्ये किती त्यापेक्षा अधिक आम्हाला जायचं आणि यासाठी आम्ही सज्ज आहोत.